स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये आणि आज आपण जाणार आहोत शोभा यात्रेसाठी, जी की आगरी सेवा संघातर्फे आयोजित केलेली आहे, जी वर्लीमध्ये स्थित आगरी संघ आहे तिथे आपण जाणार आहोत। ती दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील त्या लोकांनी शोभा यात्रा ठेवलेली आहे, तर आपण जाऊया आणि एन्जॉय करूया। सो लेट्स गो। तर इथे तुम्ही बघू शकता आमच्या आगरी पद्धतीत नाश्ता ठेवलेला आहे, जवळा आणि भाकरी सगळ्यांसाठी स्पेशल आहे आज। नाश्ता तुम्ही बघताय हा ब्रह्मसिद्धी रहिवासी संघ यांच्या वतीने नाश्ता ठेवला गेलेला आहे आणि प्युअर आगरी पद्धतीचा असा नाश्ता आहे। आणि ही कोल्ड्रिंकची बॉटल पण आहे आणि हे बघू शकता हे बापू आणि आमचे सगळे बिल्डिंगचे सगळे मंडळी बघू शकता, पूर्ण मोठेच्या मोठे कंटेनर भरून ठेवलेले आहेत।
पालखी आमच्या बिल्डिंगमध्ये आलेली आहे, ब्रह्मसिद्धी रहिवासी संघ. तुम्ही बघू शकता भटचा इथल्या रहिवाशांनी जवळपाव असं ठेवलेलं आहे नाश्त्यासाठी सगळ्यांसाठी. तर आता आपल्यासोबत आगरी सेवा संघाचे अध्यक्ष व सेक्रेटरी आहेत. संघाच्या वतीनं सर्व समाज बांधवांचा हा आनंद सोहळा प्रतिवर्षी आम्ही आनंदाने साजरे करीत असतो आणि या सोहळ्यात विविध उपक्रम राबवित असतो, जसं विद्यार्थी गुणगौरव असो अथवा कुठे शिबिर असो, कबड्डी स्पर्धा असो. आणि आता आपण पाहतात ही जी काही शोभा यात्रा निघाली, या शोभा यात्रेत एकूण एक आमचा समाज बांधव सहभागी होत असतो. आणि एक सांगतो, आगरी जिथं उभं राहतं तिथं उत्सव सुरू होतं. तर आता आपल्यासोबत मंडळाचे सेक्रेटरी पण आहेत, ते थोडी आपल्याला अजून माहिती देतील. तर आपण किती वर्ष झाले हे आपण चालू केलेलं आहे म्हणजे शोभायात्रेचं? शोभायात्रा जवळजवळ 10 वर्ष झाली. 10 वर्ष झाली शोभायात्रेला. आणि आपण कबड्डीचे देखील स्पर्धा ठेवतो, तर ते कसे आपण अरेंज वगैरे करतो? कबड्डी स्पर्धा ही बोकड, जसं आपला समाजाचा म्हणजे गावच्या ठिकाणी आपला समाज बांधव बोकड अंडी वगैरे ठेवतात, त्याच पद्धतीने आपण कबड्डीची स्पर्धा घेत असतो व बोकड वगैरे म्हणजे जी समाजाची हे असते ना सिस्टम, ती आपण तशीच्या तशी चालू ठेवली आहे. सांगतो या सर्व समारोहासाठी जे म्हणून सर्व समाज बांधव आपापल्या परीने सहकार्य करीत असतात. त्यानं मन धनाने आता इथे जो उभा आहे आमचा तरुण उद्योजक आहे, हा सर्व तरुण नवीन मार्ग दाखवणार आहे. या उद्योजकांनी स्वतःचा विचार नाही तर समाजाचा सुद्धा विचार केलेला आहे. शोभायात्रेची भोजनाची व्यवस्था सचिन कोटेकर यांनी रघुनाथ जनार्दन कोटेकर यांच्या मंदिरापाशी. जय आगरी, जय आगरी. मला ज्यांचा अभिमान वाटावा असं आणखी एक व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या आगरी सेवा संघाचे उपाध्यक्ष, ज्यांनी तरुणपणात या संपूर्ण समाजकार्याला वाहून घेतले. अनेक संस्थांशी त्यांचा घनिष्ठ असा संबंध आहे. ते तनमन धनाने सर्व कार्याला प्रोत्साहन देत असतात आणि आगरी सेवा संघाच्या कार्याला सुद्धा त्यांचं भरीव योगदान असतं. आजच्या या समारंभासाठी त्यांनी रोख रक्कम 25,000ची देणगी दिलेली आहे, प्रतिवर्षी ते देत असतात. आणि या ॲडव्होकेट साजा डॉक्टर झालेले, डॉक्टरेट मिळवलेले, ज्यांचा आम्हाला अभिमान आहे. असे तरुण आमच्या संपूर्ण समाजात निर्माण व्हावेत, यांचा आदर्श इतर तरुणाने घ्यावं आणि आपला उत्कर्ष करावा, समाजाचा उत्कर्ष करावा. जय आगरी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.